नमस्कार, मी सुवर्णाच रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर बासुंदी किंवा कुल्फी या गोष्टी सगळ्यांनाच खूप आवडतात, पण या गोष्टीसाठी खूप वेळ द्यावा लागतो। तर यासाठी मी एक असं प्रीमिक्स बनवून दाखवणार आहे। तर ते प्रीमिक्स वापरून तुम्ही अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये बासुंदी किंवा कुल्फीचं मिश्रण बनवू शकता आणि हे तुम्ही अगदी 6 महिन्यांपर्यंत स्टोअर करू शकता। तर चला मग बनवायला सुरुवात करूया। तर इथे मी 5 ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या आहेत। तर तुम्ही ब्रेड कोणताही घेऊ शकता, मिल्क ब्रेड, साधा ब्रेड किंवा सँडविच ब्रेड कोणताही इथे घेऊ शकता। तर या ब्रेडचे मी तुकडे बनवून घेते। तर ह्या सर्व ब्रेडचे मी तुकडे बनवून घेतलेले आहेत। आता हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि हे मिक्सरला फिरवून याची पावडर बनवून घेते। तर ही पावडर आपली तयार झाली आहे। तर इथे तुम्ही कुल्फी किंवा बासुंदी लगेच बनवणार असाल तर ही पावडर आपल्याला रोस्ट करून घ्यायची गरज नाही। तर हे प्रीमिक्स तुम्ही स्टोअर करून ठेवणार असाल तर ही पावडर आपल्याला अगदी मंद गॅसवर पॅनमध्ये टाकून थोडीशी परतून घ्यायची आहे। या पद्धतीने एकसारखं ढवळत राहायचं आहे। याच्यातील ओलसरपणा पूर्ण निघून गेला पाहिजे आणि छान कोरडी अशी ही पावडर बनली पाहिजे। तर त्याचबरोबर आपल्याला याचा रंगसुद्धा बदलू द्यायचा नाही आहे। त्यामुळे गॅस अगदी मंद ठेवून हे आपल्याला एकसारखं परतून कोरडं करून घ्यायचं आहे। कुल्फी किंवा बासुंदी लगेच बनवणार असाल तर ही प्रोसेस करायची गरज नाही आहे। जर हे प्रीमिक्स तुम्हाला स्टोअर करायचं असेल तर या पद्धतीने ही जी पावडर आहे छान रोस्ट करून घ्यायची आहे आपल्याला। तर हे छान भाजलं गेलं पाहिजे, तर याच्यामुळेच आपलं प्रीमिक्स जे आहे छान टिकतं। तर हे झालेलं आहे, अगदी 1-2 मिनिटे मी हे भाजून घेतलेलं आहे। तर आता मी गॅस बंद करून हे काढून घेते। तर हे मी एका बाउलमध्ये काढून घेते। थोडंसं थंड होऊ देऊया। इथे मी काही ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत। तर थोडेसे मी काजू घेतलेले आहेत, बदाम घेतले आहेत आणि अगदी थोडेसे मी पिस्तासुद्धा घेतलेले आहेत। तर हे ड्रायफ्रुट्स तुम्हाला हवे तर तुम्ही वापरू शकता, नाही वापरलं तरी चालेल आणि प्रमाणही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता। तर आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून याचीसुद्धा पावडर बनवूयात। तर ही बघा, ही मी पावडर बनवून घेतलेली आहे आणि ही पावडरसुद्धा आपण ही जी ब्रेडची पावडर बनवलेली आहे त्याच्यामध्ये टाकूयात। आणि आता आपल्याला लागणार आहे साखर। तर इथे मी साखर 1 कप घेतलेली आहे। तर ही साखरसुद्धा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सरला फिरवून घ्यायची आहे। तर ही साखरसुद्धा आपण याच मिश्रणामध्ये टाकायची आहे। 1 चमचा वेलदोड्याची पावडर टाकायची आहे आणि याच्यामध्येच 1 कप मिल्क पावडर टाकायची आहे। तर मिल्क पावडर नेहमीच चांगल्या ब्रँडची वापरा, तर त्याच्यामुळे टेस्ट जी आहे खूप छान येते। तर आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया। याच्यामध्ये तुम्हाला जर केशराच्या काड्या वापरायच्या असतील तर त्या वापरू शकता किंवा मग कुल्फी बासुंदी बनवताना जरी वापरली तरीही चालेल। तर हे प्रीमिक्स तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये फ्रीजमध्ये अगदी 6 महिने स्टोअर करू शकता किंवा फ्रीजच्या बाहेरसुद्धा तुम्ही हे 2 ते 3 महिने स्टोअर करू शकता। तर हे थोडंसं मिक्स झाल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकायचा आहे आणि 1 चमचा इथे कस्टर्ड पावडर टाकायची आहे। तर इथे तुम्ही कोणतीही एक पावडर 2 चमचे टाकली तरीही चालेल, म्हणजे 2 चमचे कॉर्नफ्लॉवर किंवा 2 चमचे कस्टर्ड पावडर टाकली तरीही चालेल। तर आता हे आपण सर्व एकदा मिक्स करून घेऊया। तर हे असं प्रीमिक्स तुम्ही बनवून ठेवू शकता आणि अगदी हवं तेव्हा 4 ते 5 मिनिटांमध्ये कुल्फी किंवा बासुंदी बनवू शकता। वरून थोडेसे पिस्ता आणि बदामाचे काप टाकते मी। तर हे तुम्ही आता टाकले तरी चालतील किंवा मग कुल्फी बासुंदी तुम्ही जेव्हा बनवणार असाल तेव्हा जरी हे टाकले तरीही चालतील। हे प्रीमिक्स आपलं तयार झालेलं आहे। तर हे प्रीमिक्स वापरून तुम्ही अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये हवं तेव्हा बासुंदी किंवा कुल्फीचं मिश्रण बनवू शकताय। तर हे प्रीमिक्स वापरून कुल्फी बासुंदी कसं बनवायचं हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन। तर हे प्रीमिक्स तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये अगदी 6 महिन्यांसाठी स्टोअर करू शकता किंवा फ्रीजच्या बाहेरही अगदी 2 ते 3 महिने हे टिकतं। तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद।